नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं। मी चिन्मय गोगळे। कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत। गुरांची वाहतूक केल्याप्रकरणी सावंतवाडी पोलिसांनी आजरा येथील दोघांना ताब्यात घेतलंय। इसाक अब्दुल नेसरीकर आणि तौसिफ नेसरीकर अशी त्यांची नावं आहेत। तब्बल 18 गुरांची वाहतूक करताना त्यांना पकडण्यात आलंय। मळेवाड जंगल परिसरात ठेवण्यात आलेला गावठी बॉम्ब खाल्यानं म्हशीच्या वासराचा मृत्यू झालाय। त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालंय। प्रवीण नाईक असं त्या शेतकऱ्याचं नाव आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात डेंग्यू, मलेरिया आणि चिकुनगुनिया या रोगांनी थैमान घातलं। ऑगस्ट महिन्यात डेंग्यूचे 314, मलेरियाचे 19 आणि चिकुनगुनियाचे 30 रुग्ण सापडले। आगरी गावडेवाडी येथील मनोज गावडे या युवकाचा मृतदेह रुपेश गावडे यांच्या शेत विहिरीत आढळून आला। ही घटना शनिवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली। शुक्रवारपासून तो बेपत्ता होता। जिल्ह्यात गेले 15 दिवस पाऊस नसल्यानं भात पिकावर अळी आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसू लागलाय। तसंच आंबा आणि काजूच्या नवीन कलमांनाही धोका आहे। त्यामुळे शेतकरी आणि बागायतदारांचं लक्ष पावसाकडे लागून राहिलंय। आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।